आई तुळजाभवानी आणि जय जय स्वामी समर्थाचे विशेष भाग. यंदाच्या महाशिवरात्रीला कलर्स मराठीवरती शिवरूपाचे भव्य दर्शन घडणार. मराठी टेलिव्हिजनवरती पहिल्यांदा एक अनोखी आणि अद्भुत शिवतत्वाची अनुभूती प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आई तुळजाभवानी आणि जय जय स्वामी समर्थ या मालिकेत 2 भव्य विषय भाग प्रेक्षकांना घेऊन येत आहे. एक दिव्य अनुभूती. देवी यमाई आणि आई तुळजाभवानी ह्यांच्या कथेचा असलेला संदर्भ ह्या महा एपिसोडमध्ये उलगडणार आहे. आई तुळजाभवानी आणि जय जय स्वामी समर्थामध्ये एक विशेष भाग होणार आहे आणि मोठा आरंभ होणार आहे. ते बघण्यासाठी आणि अजून अपडेट जाणून घेण्यासाठी टेलिचक्कर रिजनल्सला फॉलो आणि सबस्क्राईब करा.